भाग्यवान कृसाचे कृपेन निवार आमका आमच्या देवा, आमच्या दुश्मनांतले बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. सोम्याच्या भडव्यान मरियेक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरून गर्भवती नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आपले सोम्याचे साखर नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू आणि देवाचो पूत मनीस जालो नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती देवाचे माई आम्हा पासोत विनंती कर माग्या ये सोम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर मनुष्य पण घेतले आम्ही जण झाला कष्ट आणि कुसोरवी पणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सोम्या मरी फाता महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या पुजाऱ्या सगळ्यांचे दये माका दिला जेता बेन मुझे मौत सोडाय का राख संभाळ आणि सलय आमेन श्रेष्ठ भडव्या भगेवन मी गेले आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोटेपणाचे आणि पासाचे आडीव कामका धारली तुम्ही देवतांका फरमाव आम्हाला नियमन आणि तू ये सगळ्यांच्या फौजेंच्या वरा आत्मे विभाडक संसारा विसरलेला सैताना आणि त्याच्या हेरा खोट्यात देवाचे पदवी नेमकडा लटमुडे शासनासो विषय दितांका येसुना आणि निरंतर पदाने ते विषय घेऊ देते आमेन सत्मंतान देवाक सर पददार बापा रस्त्यावर आणि जेजू ख्रिस्त त्याचे एकल्या सुपुतात आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भीन संभव अहंकार मर्यादा जन्म काल तने कष्ट असले त्याका कुडसार जडलो केपलो कौमेल्यामध्ये दिलो जदी सामेल्यांतलं जीवन जलो सडलो सर पददार देव बापाच्या उजा बसला इंतान जीवा आणि मेल्यांची करून तो येतलो तत्मंता भवित्र्या तरी पवित्र सभे भक्तांसु एकता कांचे बक्षणे तिचे जीवन कोण आणि शासनाचे जीवित आमेन आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमित सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सगळे आमचे माईक अनम्यूट करूया आणि सांगाता मिळून त्या सोम्याक आम्ही अर्घा देऊया
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. गट्ट तलन स्तुति करिया मगाच्या. गट्ट तलन स्तुति करिया. माइक अनम्यूट कर गट्ट तलन स्तुति करिया. सगळ्यांच्या बाप्पा जेजू सगळ्या तुझ्या भुरग्यांचो सगळे मग्नेचो कृपा तेरस या मग्नेचो मध्ये कमी भितर रिक्ता आम्ही सांगत म्हणून स्तुती आराधन करताना आ घडीये ते सर्गीच्या बाप्पा तुझ्या पुता जेसूचे अमोलिक रगत विश्वास आणि भावार्थान या घडी आमच्या कुटुंबाचे आमच्या जीविताचे आमच्या पुढल्या जीविताचे आम्ही या घडी मागून घेतो आमच्या जीविताचे आज तुझी कृपा देवे तुझी काकूळ देवे भो मगाळ बाप्पा आमच्या जीवितान सैतानान गल्ले हरी एक तराचे भी आज मुळा सुमेत होमटन उडे आज आमच्या जीवितांत भो मगाळ बाप्पा पुता जेजूच्या नवान मग पुता जेजूच्या नवान मग तुझे उतर म्हणता जरमया वांटन होमटक आणि मोडो नाज करू आणि विबाडो बांधू आणि रवू सगळ्या राष्ट्रांचे आणि राज्यांचे होमटक आणि मोडो नाज आणि विबाडो नव्यान बांधू आणि रवू सगळ्या राष्ट्रांचे आणि राज्यांचे आज तुका अधिकार देता जेजू दिल्या अधिकार याकडे फरमायता आज आमच्या जीवितात करते हरिये कोटे स्पिरिट आज आमच्या जीवितात अटकळ करतो ते हरिये कोटे स्पिरिट आज आमका पिढे करतो ते स्पिरिट जे करतो ते स्पिरिट मोडतात ते स्पिरिट विंगड तर आमच्या जीवितात काम करतात हरिये तराचे या घडी जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान जेजूच्या अमोलिक रक्तान बांधून जेजूच्या कृसामळा वसन पडदी जेजूची दैविक सकत या घडी या लई नसल्या हरी एकल्याचे देवन यांदी तुम्ही दैविक कृपा हरी एकल्याचे देवन यांदी हालेलुया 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 या शिराला बरादी बर शिरा बरादी गिरे बरादी बर शिराला बरादी गिरे बरादी बर शिरा बरादी गिरे बरादी बरादी बर हालेलुया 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 लेफ्ट नी पेन जेजू याकडे स्पर्श करण्याचा घट्ट तळासाठी करूया हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Yeah, hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, thank you, thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. हे घडीभर आमचे दोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या खालसाचे दोर्या दोळे आमचे दंप्या दोन्ही हात आमच्या खालसाचे दोर्या सोम्याचे हजारपण आमच्या मध्ये असा सोम्याचे हजारपण अनुभव करूया आमच्या मध्ये असा तो सोमी जिवंत असा तो आमच्या लागी उलयता कोणाक लेफ्ट नी पेन नी पडता पडा पडसा
जावंक पुरो डॉक्टरान सांगला न्ही झरल्या म्हणून जावंक पुरो. सो मी तुका स्पर्श करता. जेजूच्या उतरांचेर विश्वास दवर. जेजूचे आजारपण आमच्या मध्ये आसा. विश्वास कर. If you believe, you will see the glory of God. जर तू पातयेशी देवाची महिमा तू देखतली. देवाची महिमा तू देखतली. देवाची महिमा तू देखतली. देवाची महिमा तुवे देखच्या खातीर. देवाची महिमा तुवे अनुभव करच्या खातीर या मंगळाराच्या दिसा ह्या समयान तुका आपयला. कित्याक देवाचे उतर म्हणता तू म्हज्या दिश्टीन मोलादीक. तू म्हज्या दिश्टीन मोलादीक. You're precious in my sight. You're precious in my sight. My child, you're precious in my sight. My son, you're precious in my sight. My daughter, you're precious in my sight. मुझे पुता तू मुझे दिसतीन मोलादीक. मुझे दुवे तू मुझे दिसतीन मोलादीक म्हणटा समय. आज त्या देखून तुझो मोग करता तो देव म्हणता. मॅथ्यू Lucas Evangel, Luke 11:10. Luke 11:10. कित्याक मागता तो हर एकलो घेता. मागता तो हर एकलो. या सकाळींच्या वेळार या मॉर्निंग मन्नाच्या मागण्या जमतीन जो कोण मागता हर एकलो तो घेता. 100%. आज या मागणे जाल्या उपरांत तुवें तुझे तोंड बावूंची गरज ना म्हाका कितेंच मेळवना म्हणून. म्हाका कितेंच अनुभव जावना म्हणून. कित्याक देवाचे उतर ते खरें उतर. देवाचे उतर जे बसयता ते पाळता. ते पाळता. आयझाया 55:11 ते उतर देवाच्या तोंडांतल्यान भायर सरले. त्याचे उद्देश पूर्ण करनासतना फाटी वचना म्हणटा देवाचे उतर. जशे मळबातावन आकाशातावन सर्गातावन देवल्लो पावस भुई भिजयता आणि थंड करता आणि फळ दिवशा करता. तसेच देवाचे उतर तुझ्या आणि मुझ्या जिवितान फळ उदेशे करिनासतना रावना. मागता तो हर एकलो घेता. तू किती मागताय तू घेताय. 101%. आज या सकाळींच्या वेळा या मागण्या जमतेक तू जावंक पुरो. ऑस्ट्रेलियातून जॉईन जालाय. आज जावंक पुरो. या घडये दुबईतावन आज जॉईन जालाय. दिंबेर पडून मागूनच जाय. तुवें मागले सोमी दिता. जो कोण मागता तो घेता. थँक यू जीसस. अर्घा जेसू. अर्घा जेसू. अर्घा जेसू. 1 Samuel chapter 1:17. समाधानान होस आणि तुवे इस्रायलाच्या देवाकडे किती मागलाय ते तो तुका देव. तुवे इस्रायलाच्या देवाकडे किती मागलाय ते तो तुका देव.
आईच्या मंगळाच्या दिवसा जे किते इस्रायलच्या देवाकडे तुवे मागलाय ते तो तुका देव. आज तुझ्या जीवितान जे किते गरजेचा ते तो सोमी वदाकसून देव, वदाकसून देव, वदाकसून देव. थँक यू जीसस, थँक यू जीसस. आज तू काम करूंक पताय, आज तू घडोवंक पताय. Isaiah chapter 65, 21, 22. ती घरां बांधतली आणि तांतू रावतली, दाखामळे रोयतली आणि ताची फळां खातली. हेरांनी रावचे खातीर ती घरां बांदचिनान, हेरांक जेवण खाण दिवच्या खातीर ती रावचिनान. कित्याक म्हज्या लोकांचे आवक एका रुखाच्या आवका परी आसतले आणि हांवें विंचून काडला ती आपल्या हाताने केला तसो उपयोग करतले, आपल्या हाताने केला तेचे उपयोग करतले. आज जे किते तू वावरताय, जे कित्याक तू वावरताय ताचे फळ तू खातले, तू खातले. आज देवाचे उतर बास्तिता. आज त्या देखून आमचे दोन्ही हात परत उईच सुभार्या. आज ये गोलचे हात समाजात समर्पण देऊया. आज ये हात आशीर्वादित जाऊन दे. आज ये हात आशीर्वादित जाऊ दे. आज ये गोलचे हात सोमी त्याच्या हाताने स्पर्श करू दे, स्पर्श करू दे. थँक यू जीसस. हांव समर्पितान जेजू. हे म्हजे हात, हे म्हजे पाय, हे म्हजे दोळे, हे म्हजे होंठ, म्हजे थोंड, म्हजे कान, म्हाका कंप्लीटली आज हे जिवीत आशीर्वादाचें कर. हे जिवीत तुझी बेसवा अनुभव करचे मुझे जीवित कर. या जीवितान तुझी कृपा वाडय. मार्क 11:24. देखून हांव तुमकां सांगता की ते सकट मागण्यान तुम्ही मागतात ते तुमकां मेळ्ळांच म्हूण सत म्हणा आणि ते तुमकां मेळटलेंच. आमेन म्हणा. आमेन, आमेन. जे किते आज या लयनीर आसल्या एक एकल्यान भावार्थान मागला आज ते मेळ्ळा म्हूण सत म्हणा आणि ते तुमकां मेळटलेंच. आमेन, आमेन. म्हणून एका व्यक्तीक लेफ्ट हाताच्या बावल्याच्या सायडीन कितें समस्या आसात. लेफ्ट सायडीच्या शोल्डर सायडीन बावल्याच्या सायडीन समस्या आसात. थंयसर कितेंय सेन्सेशन या कितेंय समस्या आसा. जेजू तुका या घडये स्पर्श करते आसा आणि तुका सुटका दिते आसा. अर्गान तुका जेजू, अर्गान तुका जेजू, अर्गान तुका जेजू, अर्गान तुका जेजू. त्या देखून जेजू म्हणटा मार्क 11:22 देवाचे उतर म्हणटा. आज आम्ही खंय सुकता. देवाचे उतर म्हणटा देवाचेर भवाट दवरा. आज जेजू आपयता देवाचेर भवाट दवरा. आज तुमचो भवाट देवाचेर, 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 ताच्या उतराचेर, सक्रामेंतांत हजाराच्या जेजूचेर, पवित्र येवकारिस्तांत आम्ही सेवच्या त्या जेजूचे मास रगत सेवतना आमचे थंय येता. त्या सोम्याचेर कालवार दोंगरार मुझे खातीर तुझे खातीर आपले रगत वारयल्या, आपलो जीव दिल्या त्या सोम्याचेर भवाट दवरा, भवाट दवरा, भवाट दवरा. जॉन 14:1. तुम्ही खळवळचे नाही. देवाचेर विश्वास दवरा.
मुझेर विश्वास दवरा तेदना किते सकट मग्नान तुम्ही मागतात ते तुमका मेळला म्हणून सकमना ते तुमका मेळतलेस. I have received it. I have received it. ते तुका मेळला. You have received it already. Yes, my Lord. Amen. You have received it. Not tomorrow, not next month, not next year. You received today, आज, पला नहीं, परवा नहीं, आज, सम्यान तुका ते दिला. विश्वास कर. I have received it. Give thanks to the Lord. अर्घा दे तेरा सम्या आवे स्वीकार केला. I received it. I thank you, Jesus. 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 Thank you, Jesus. कोणाक पुरा लगता आज देवान मका दिला. माइक अनम्यूट कर परत स्तुती करा. अर्गा. Thank you, Jesus. I have received. I have received by the grace of God, through the mercy of God. I have received. I claim it. I claim it. Thank you, Jesus. Thank you, Jesus. I have received it. Thank you. Amen. I have received it. या युट्यूबवर कितली जण मग्न असतात विश्वासात तुमच्या जीवितात आज देव बेसांग घालता. आज तुमच्या दिवसात तुमचे जीवित आशीर्वादाचे जाता. तुमच्या भुरग्याचे जीवित आशीर्वादी जाता. तुमच्या भुरग्याचे जीवित असले अडकडे हर एक बंदपसा तुटून येतात. तुमच्या भुरग्याच्या जीवितात वाट मुक्ती जाताची दिसा. It will be open. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. सांगा तमिळ ನೀವು उत्तर 3 पटी क्लेम करिया. Isaiah 58:11 वेस पर तुमका सदा सुवार्थ कइतलो तुके खरडे होईन तुमका दोदोशी करतलो तुमचे घटी कुडी घटाय देतलो तुम एका शिंपले भागी सारखे जातला सुकन सनात असले जरी सरकी. Isaiah 58:11 सर्वेस पर तुमका सदा सुवार्थ कइतलो खरडे होईन तुमका दोदोशी करतलो तुमचे कुडी घटाय देतलो एका शिंपले भागी सारखे जातला दिन सुकन सनात असले जरी सरकी. Isaiah 58:11 सर्वेस पर तुमका सदा सुवार्थ कइतलो खरडे होईन तुमका दोदोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय देतलो शिंपले भागी सारखे जातला यदि सुकन सनात असले जरी सरकी. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आज कितले जना कोर्टाचे केस जाग्याचे समस्ये आज झुजून असतात. आज लीगल इश्यूज फेस करण्यासात सुख करण्यासताना आज जाऊन पुरो कोणी तुमचे केस गेल्या. आज कोणाच्या जीवितांत कष्ट दगदणी आज कामाकडे दगदिते असतात. कितले जणांक 5-6 महिन्यात सांभाळ मिळवना कितले जणांक टर्मिनेट करता म्हणून ब्लॅकमेल करते असतात. आज विशेष सोम्याच्या समर्पण देऊया. कोणाचो जागो आज जाऊन पुरो डॉक्युमेंट समाना घर बांधून सुरू केला अर्ध्या रावला. आज ते डॉक्युमेंट या घडीये जेजूच्या हातान समर्पण दिव्या. विश्वासात डोळे तुमचे दंपा. कोणाचे डॉक्युमेंटचे समस्या असतात डोळे तुमचे दंपा. तुमचे हात उजवा हात जेजू मुखार उसोन दवरा आणि विश्वास करा या हाताचेर तुवें ते डॉक्युमेंट दवरलाय. हे जेजूक दी. हे डॉक्युमेंट जेजूक दी आणि जेजूक सांग
जेजू तुझे बहु पवित्र आमलिक रगत या पेपराचेर, या पासपोर्टाचेर, या आरटीसीचेर, या डॉक्युमेंटाचेर तू घाल, या कॉन्ट्रॅक्टाचेर, या कॉन्ट्रॅक्ट कॉपीचेर तू घाल. सम्या जेजू तुझ्या अमलिक रक्तान डॉक्युमेंट नितळ जाऊ दे. ज्या कंच्या ऑफिसरान या डॉक्युमेंटाचे सिग्नेचर घालूंक आसा, सम्या जेजू आज तो घालूंक ताका कृपा दी. सगळ्याकडे पैसे जाऊ दे जेजूच्या नावात. सांगाता म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया. जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध जुस्तले पूर्ण केदीस तुझे जैत वरचिनान केवळ हांव तुझे सुबे आसा. जेरेमिया 1:19 सगळी तुझे विरोध जुस्तले पूर्ण केदीस तुझे जैत वरचिनान तुका निवारून हांव तुझे सुबे आसा. उलयता तो सर्वेस्पर. जेरेमिया 1:19 सगळी तुझे विरोध जुस्तले तुझे जैत वरचिनान निवारून हांव तुझे सुबे आसा. नवान मरिये कृपेन भरले समुद्र सुमेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. माग्या आज कितले जणांनी काम उगडायलांत, कामा नांत, कितले जण आज वमरते आसात, आज मार्केटीन कामाच नांत. आज सगळ्यान तरी म्हणतात हांवें मस्त कंपनीक अप्लाय केला, एक आन्सर येतात ना, नो रिप्लाय. कितल्या कंपनीत आज इंटरव्यू ट्राय करता जापच येना. आज सोम्याच्या तान भेटून दिव्या देवाचे उतर म्हणता जेरेमिया 29:11 म्हज्या मतीन तुझे खातीर एक बरी येवजण हांवें तयार करून दवरल्या. भरपूर शान भरलो फुडार हांवें तुका तयार करून दवरला. भरपूर शान भरलो फुडार. अ फ्युचर विथ होप. भरपूर शान भरलो फुडार. आज कितले जण काम नसना, कष्ट नसत, आज तांच्या जिवितान आसले हर एक ब्लॉक्स जेजूच्या उतराच्या सक्तेन सोम्याच्या नावान मुक्ते जाऊ देत. लेट इट बी ओपन जेजूच्या नावान. आज सगळे वाट त्या भुरग्या उक्ते जाऊ दे. तांच्या खातीर कामाची वाट उक्ती जाऊ दे. उदरगतीची वाट उक्ती जाऊ दे. कितले जण फायनान्शियल प्रॉब्लेमान कष्ट नसतात, आज तावन तांचेर आशीर्वादा. हगाय 2:19 बी आज तावन हांव तुमचेर आशीर्वाद घालतलो. आज तावन हांव तुमचेर आशीर्वाद घालतलो. आमेन. सांगता म्हणून होतं 3 पटी क्लेम करूया. जोब 42:2 सगळे करू शकता तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. 42:2 तू सगळे करू शकता आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. जोब 42:2 सगळे करू शकता आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुमेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हातांचे वैर बार्या माग्या. एक बहीण कार्डियक अरेस्टला हॉस्पिटलांत आसा. डॉक्टरान कितेंच करूंक जायना म्हणला. सोम्याच्या तान समर्पण दिव्या. आमच्या या डॉक्टराक साध्य आसा. लाजर मेल्लो 4 दीस जाल्ले. जेजू म्हणालो लाजरा भायर ये.
लाजरा धैर्य आज तसं समिती का स्पर्श करू दे. जेसूची गुण कची सकत अनुभव जाऊ दे. एक भाव किडनी समस्येन कष्ट नसा आणि इन्फेक्शन असा म्हणून डॉक्टरने सांगला. जेसूचे बहु पवित्र आणि अमोलेक रगत या सगळी त्या इन्फेक्शन असल्या जाग्यार मूव जाऊन दे. जेसूचे अमोलेक रगत किडनीत असलं स्टोन फ्लश कर दे. जेसूच्या नावान कम्प्लिटली हिलिंग. जेसूच्या नावान कंप्लीट हिलिंग मिळत नाही. कंप्लीट हिलिंग मिळते. कितल्यांना कॅन्सर पिडेन कष्ट नसतात. हर एकला सोम्याच्या तर समर्पण दिव्या. विंगड पिडेन कष्ट नसच्या. हर एकला आयसीयूत असल्या, व्हेंटिलेटर असल्या. जोएल म्हणलो भुरगो 1-1.5 वर्साचो भुरगो डॉक्टरान स्कल्लान कितें समस्या आसा आणि ते स्कल मधल्यान ऑपरेशन करणं, सर्जरी करणं, करेक्शन करूंक आसा म्हणून सांगला डॉक्टरान. त्या भुरग्याक सोम्याच्या हातार समर्पण दिवया. सोमी ताका स्पर्श करू दे. सोमी ताका आपणू दे. आमच्या जेजूक आसा जाल्यार कितेंच ना. सोम्याच्या हातान भेटोवन दिवया त्या भुरग्याक. थँक यू जीसस. थँक यू जीसस. थँक यू जीसस. एका भयणीचो 2 जाणांचो घाई गुण जातात ना, इन्फेक्शन असा. सोमी तांकां स्पर्श करून दे. तांचे परी कितलेशे जाणां तांचो घाई गुण जातात ना, डॉक्टराक पिडा मेळटात ना, पूण आमचो देव, आमचो सोमी डॉक्टरचो डॉक्टर त्या पिडेस्तान स्पर्श करून दिवन मागया. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी क्लेम करया. साम 41:3 तो हांतोळणार असताना तूर ताका आदार दिता. तुझे पिड्यांतलो काढून तू ताका भलायकी दिताय. साम 41:3 कोण हांतोळणार असताना सर्वेस्व दिता. ताचे पिड्यांतलो काढून तू ताका भलायकी दिताय. साम 41:3 कोण हांतोळणार असताना सर्वेस्व दिता. पिड्यांतलो काढून तू ताका भलायकी दिताय. कृपेन भरले सुमित्य सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या आखरेच्या क्षणात आमच्या भुरग्यांक सोम्याच्या हातान समर्पण दिवया. आमच्या भुरग्याचो फुडार सोम्याच्या हातान समर्पण दिवया. आमच्या भुरग्यांचे जिवीत कम्प्लिटली सोम्याच्या हातान समर्पण दिवया. कंप्लीट सरेंडर करूया. आमची भुरगीं खंयच्या जाग्यार आसात, कितें करतात, आज जावन पुरो. आमच्या भुरग्यांनी करचें आमकां पसंद ना. आज टेन्शन सांगलें आयकना. आज सोम्याच्या हातान समर्पण दिवया आणि विश्वासा मार्क 11:24 क्लेम करा. आज जावन खंत करची नाका. आज जावन विश्वास करा. हांवें मागले दिता म्हणान जेजू. त्या देखून आनी हांवें टेन्शन घेवची गरज ना. म्हजे भुरगीं आयकना. हांवें सांगलें आयकना ना. तुवें तुज्या भुरग्याक सोम्याच्या हातान समर्पण दिलाय. तुजे भुरगे आयकता. इट इज डन. आमेन. तुजे भुरगे आयकता. तुज्या भुरग्याचो फुडार कितेंय अडखळे आसा, विजा जातात ना, जेजू कडेन मागलाय. मार्क 11:24 इट इज डन. इट इज ग्रांटेड. आमेन. चला आमेन. आज जावन पुरो. तुझे भुरगे शिकपात हसकत आसा. विजडम 7:7 हांवें मागलें आनी म्हाका समजणी मेळ्ळी. हांवें विनंती केली आनी जाणवायचो स्पिरीट म्हजे देवान येयलो. आज तुवें मागले सोम्यान दिला. अनुभव कर, विश्वास कर. खंत सोड. खंत सोम्या हातान येना. कित्याक जेजून खंय सांगोना. तुवें खंत करी जाय.
सांगला की जेजून नानिंगी जेजून एकच सांगले तुम्ही खनकरची सोन सोडा. जॉन 14:27 खंत करची गरजच ना सोन सोडा. खनकरची सोन सोडा. आज आमची खंत सोम्याच्या समर्पण दिव्या. आमच्या भुरग्यांचो फुडार सोम्याच्या समर्पण दिव्या. कितले भुरगीं तेदल्या सीक पडतात ह्या लेंड्र आसात त्या भुरग्यांचेर हात दवरा. सोम्याची गुण कशी सकत ते भुरग्यांकडे अनुभव करून येऊ तर रिपीट करतना कितल्या भुरग्यांक शिकले मती कोसना. आज कितले भुरगे स्टाबर्न आसात. कितले भुरगे सांगले आयकनात. कितले भुरगीं आज वायट सांगतपणा आसात. कितल्या भुरग्यांक सैरीक सुत्ते आसात. कितले जाणा भुरग्यांच्या फुडाराच्या खंतीन आसात. सगळ्या सोम्याच्या समर्पण दिव्या. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तलान सांगाता म्हणया साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो. प्रेम भरले सुमे तुझे सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. हालेलुया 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 Flavia, Greta, Lily Furtado, Kavita, आज कविता डिसूजा तुझे बर्थडे सेलिब्रेट करता. आज तुझे जीवितांत आशीर्वाद देवय. आज या दिवसात विशेष जे की तुझे आशीर्वाद का तुझे कुशल भाव कर. अपनी ग्रेस से काइवर रोज मेरी डिसूजा. जुलियन मस्करेन फ्रैंकलिन मोंटेरो. हालेलुया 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 हालेलुया. Falero, Lorencia Fernandez, Dennis, Alan Rita, Dalmeda, Rita Levis, Shalini D'Souza, D'Souza, hallelujah, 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 Kenny D'Souza, Clara Alvarez, Maxi, Jacinta Mascarenas, hallelujah, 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 Juliana Fernandez, hallelujah, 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 Apolinary Pinto, hallelujah, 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 Sita Rebello, hallelujah, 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 Lucy Dick, hallelujah, hallelujah, Sarita Quadras, Priya Thakur, Prabhu Halge, hallelujah, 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 Lavita, Javita, Joyce, Mike, Lena, Melvin, Sharon, Sona, Teresa, Henry, Margaret, Kristen, Milburn, Pratista, Joyce, Michael, hallelujah, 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 Kishore, Vida, Calvin, Kathleen, Anil Mascarenas, Daryl, Divya, Rani, Greta, Gail, Galina, Herald, Hilda, Juliet, Jacinta, Cinderella, James, Julian, Stephanie, Jason, Stephen, Lena, D'Souza, Ligwin, Valeria, Sonal, Audley, Deep, hallelujah, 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 Rocky, Renwick, Cyril Lobo, आज देवया रिया भुरग्यांचेर आशीर्वाद घाल. तुमच्या कुटुंबाचेर आशीर्वाद घाल. या दिसांनी कितले जण तांकां तांच्या जिवितांत मुखार कितें करचें डिसायड करूंक जाता ना. सबार ऑप्शन येते आसात. सारखे डिसिजन घेवंक जायना. देवा आज तू तुजी कृपा लाभय. आज तुझे जणवाय तांकां दी. आज सारखे आसा ते विसरून काडून तुजी कृपा लाभय. आज तुझ्या हरियाच्या भुरग्यांच्या जिवितांत आशीर्वाद अभ्यासमा हे हरियाक तुझे भुरगे अनुभव करू दी. जेसूच्या पवित्र भगवान नावान मागता. आमेन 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 आमेन. उदास दवर ये बहुदया सदलो कोण पुणी कुमक मला सांगेलो म्हण कधी सायकोंना पतीने झेल काढ घेऊन तुझ्याकडे येतो. मागणी तिरस्कार करणे
नका तुझे तुझ्या काकुटी काकुळतीने मुझे माझे मागणे मागणे ऐक मकादी आमेन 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 नमान बरिये कृपेन भरले सुमी तुझे सुबह स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन मगाचे नो एक कळवणी पहिले आमचे इंटरसेशन हर एक दिवस संजे 10 ते 11 असतले इंडियाचो टाइम आता 9:30 अर्ध घंटो पहिले 9:30 ते 10:30 1 घंटो आयतर दीस स्पेशली सक्रामेंता मुखार दिंबी मोडून आम्ही हर एका गरजा बसून मागतले आणि तितलेच मात नाही तुम्ही कितले जण आज युट्यूबाचेर तुमचे पेटिशन गेल्या जावंक पुरो आमकां वाचूंक या सकाळीच्या मागण्या वेळार टाइम मेळना पूण तुमची हर एक तेसा वापस स्पेशली नाव काण आम्ही सांजेर झूमाचेर इंटरसेशना वेळार आम्ही मागता तुम्ही जॉईन जावंक तुमकां वेळ जाता तुम्ही जॉईन जाया आणि हेरांक या मागण्याक जॉईन जावंक तेजे दिया या मागण्याचे लिंक तुम्ही हेरांक धाडा देव तुमकां आयचो दीस ताच्या विस्तार आशिर्वादाने बेसावाने बरोवन दी आणि पवित्र आत्म्याच्या कृपेन हर एकल्यांक सलोन दी आत्मीक ग्रेस्तकान हर एकल्यांक बरोवन दी आमेन प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. Thank you, Amen. brother. Thank you, brother. God bless you.